नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत घावन. घावन हे दोन प्रकारे बनवले जातात. एक म्हणजे तांदूळ भिजत घालून व दुसरा प्रकार म्हणजे तांदळाच्या पिठापासून घावन बनवले जातात. तर आज आपण तांदूळ भिजत घालून घावन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. घावन हा नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. ते कसे बनवायचे ते आपण पाहूया. घावन बनवण्यासाठी येथे मी जाडसर तांदूळ घेतले आहेत. घावन तांदूळ हे दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात. सिंधुदुर्गमध्ये गावठी तांदूळ घावन बनवण्यासाठी वापरतात किंवा रेशन दुकानावर जे तांदूळ भेटतात त्याचे घावन देखील छान होतात. येथे मी 5 पेले तांदूळ घेतले आहेत आणि ते आता स्वच्छ 4 ते 5 वेळा धुवून घ्यायचे. आता हे तांदूळ मी 4 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालून हे तांदूळ 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहेत. चार ते 5 तासानंतर तांदूळ आपले छानपैकी भिजलेले आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तांदूळ मिक्सरमधून बारीक करताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे आपल्याला तांदूळ पूर्णपणे बारीक नाही करायचे, साधारण 80% बारीक करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालूया आणि आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. येथे मी सर्व तांदूळ 80% बारीक करून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालूया. येथे मी 5 पेले तांदळाला 1.5 लिटर पाणी यूज केलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. प्रत्येक घावन घालते वेळी हे बॅटर नीट ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच पाणी आणि आपलं बॅटर वेगवेगळं होणार नाही. येथे आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण घावन घालून घेऊया. घावन बनवण्यासाठी येथे मी भिड्याचा तवा वापरणार आहे. तुमच्याजवळ जर भिड्याचा तवा नसेल तर तुम्ही नॉनस्टिक तवा वापरू शकता. तवा मीडियम आचेवर गरम करून घेतलाय. आता याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता अशा प्रकारे घावन घालून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं शिजू देऊया. 2 मिनिटं झाल्यानंतर बघूया. घावन छानपैकी शिजलेला आहे आणि त्याच्या कडा देखील निघू लागले. आता काढून घेऊया. येथे मी कॉटनच्या कापडावर घावन काढून घेतलाय. तुम्ही इथे बघू शकता घावनाला किती छानपैकी जाळी आली आहे. घावन तुम्ही चटणीसोबत किंवा कुठच्याही भाजीसोबत किंवा चहासोबत देखील खाऊ शकता. चटणीचा व्हिडिओ तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. घावन नाश्त्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. तुम्ही अशा प्रकारे घावन नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.